आता गवळणला सुरुवात करतोय, जास्त वेळ न घेता या ठिकाणी गवळण गातोय समाजाचा, माझ्या माय माऊल्यांचा आणि माझ्या सर्व हिंदू देवी देवतांचा आदर आपण. मित्रांनो, मी असेच कार्यक्रम केलेत आणि म्हणून समाज मला बोलवतोय. आणि जे काय का आता बोलत नाही ते, पण जे असं स्वतःला म्हणतात मी डबल मिनिंग म्हणजे काय, आणखी ते घरात बसले घरात, त्यांना कार्यक्रम नाही. लोकांना पण 4 लोकांची समजदार आहे, ज्यांना कळतंय टिवल्या बाबला करणारे 4 टकले असतात, पण ते कार्यक्रम देत नाही. समाज माझा जो चांगला ऐकणार सुज्ञ समाज आहे तो कधीच असल्या शाहिरांना बोलवत नाही. परत लक्षात घ्या. म्हणून मी अजूनपर्यंत गवळणी गायल्या, गोवाना ठोके दिलेले आहेत, पण शास्त्र सोडून, म्हणजे त्यांना लागेल असं बोललोय, पण शास्त्र धरूनच गायले नाही अजूनपर्यंत गायले ते. अनेक गवळणी आहेत, होती तुझ्या ती हृदयाची राणी, सगळ्यांना माहिती आता विषय. तर माझे गवळण आलेले आहेत त्या सगळ्या आहे ना, नदीच्या काठी हुमराच्या पाठी गोवानच दिलेत गवळणी. आज थोडासा वेगळा विषय होतोय, काय म्हणायसारखा सगळ्या गवळणी म्हणजे शक्ती तुऱ्याचा नियम आहे की शक्तीवाल्याने जर रामायण गायलं तर गोवा तुरेवाल्याने पण रामायणच गायला पाहिजे. आम्ही जर आजला विषय गायला तर तुरेवाल्याने त्याच्या पुढचा विषय गायला पाहिजे, असाच नियम आहे. आता मी गाणार गवळण आणि बुवानी त्याच्या पुढचा विषय गायला पाहिजे, असाच विषय आहे. तर मी आता गाणार आहे गवळण. तो कृष्ण जेव्हा त्याचं लग्न नव्हतं झालेलं तेव्हा तो लहान होता कृष्ण गोकुळामध्ये, तेव्हाचा विषय आहे. आणि बुवानी त्यानंतर सांगायचं आहे की त्यांनी 3 बायका केल्या आणि त्या 3 बायकांची नावं सुद्धा सांगतील आल्यावर काय त्या, तो विषय त्यांनी गायचा आहे. मी त्याच्या आधीचा विषय गातोय की जेव्हा कृष्ण तरुण होता, मग हाय तरुण तो घ्या करून, हाय तरुण तो घ्या करून, लग्न टाकतील पुरून, काय टाकले नसतील. म्हणून म्हणतात लोक लग्न पाहावं करून आणि घर पाहावं बांधून. ज्यांना बांधलेलं आहे आणि ज्यांना केलेलं आहे त्यालाच ती कथा माहिती आहे, बाकीच्यांना काय कळणार नाही. आणि म्हणून विषय गातोय गवळणीचा, म्हणायचं आहे काय लक्ष असू द्या. वा तुम्ही पण ऐका गोकुळीचा राणा जरी तो नंद होता, पण या जगाचा पालनहार अहो त्या कंसाच्या दरबारी बंद होता. वाचक लोकांनी एवढी सोपी भाषा वापरतो, मी एवढी सोप्या भाषेत लिहितो की माझ्या सर्वसामान्य अशिक्षित माणसाला समजलं पाहिजे अशी भाषा आहे. सांगायची गरज नाही, बोलायची गरज नाही. बुवा बोलबच्चन जास्त आहे, गातात कमी आणि बोलतात जास्त. पण बुवा जेवढा पगार आहे तेवढंच बोला, नाहीतर बिन पाण्याची करून जाईल. सचिन म्हणायचं की गोकुळीचा राणा जरी तो नंद होता, पण या जगाचा पालनहार त्या कंसाच्या दरबारी बंद होता. पण तरीही गोकुळी आनंदी आनंद होता, पण तरीही गोकुळी आनंदी आनंद होता. कारण त्या देवकीच्या पोटी तो मुकुंद होता. गाणी बघा आणि वाणी कशी आहे बघायची. समाजाने माझं मूल्यमापन करायचंय म्हणून गवळण देतोय. काय म्हणायचं बुवा आणि पुष्पूचा उत्तर द्यायचं तुम्हाला. तुम्ही राधेला बोलायचं नाही, सगळ्या गवळणी मिळून बोलताय. त्याच्या पुढचं मी जे बोलणार आहे त्याच्या पुढचं तुम्ही गायचं, हिंमत असेल तर उत्तर द्यायची. म्हणून ते परवाचं उत्तर तुमचं पटलेलं नाही मला. तुम्हाला त्यांनी मला म्हटले बुवा की नवरा सोडून येशील काय, म्हणजे तुम्हाला काय बुवा आता लग्न झालेलीच बायको हवी का, पोरी करा, तुम्ही अजून करून म्हणून म्हणतो. हे असलं उत्तर नका देऊ. पुढचं का मी गातोय त्याच्या पुढचं का हे आवर्जून तुम्हाला सांगणे गवळण म्हणायचं आहे का. नखवाल्या मला फिरायला बेंगलोर मैसूर मध्ये रिक्षानं बसले, टॅक्सीनं बसले, चलेगा अहो कितीदा बसले बोटी मधी. नखवाल्या मला
सुरमय सुरवटी मधी नंदाचा पोर हा नंद किशोर अहो गवळ्याचा पोर हा नंद किशोर. अरे किशोराच्या आईचं नाव पण किशोर झाला. त्याला काय नाव किशोर आहे का नावाप्रमाणे आहेत काय का व नावाप्रमाणे आहेत काय. बऱ्याच वेळेस खेळलेले आहेत कृष्णाने म्हणून जास्त बोलत नाही. बोलणार आहे वेळ वेळ आल्यावरच बोलेल म्हणून म्हणतोय मग गवळ्याचा पोर हा नंद किशोर. अरे माझं बोलणं मनावर तू भरशील का. आपण मी मगात म्हटलंय सगळे जनरली विषय असं म्हणतात की मुलगा वयात आल्यावर त्याचा तो पिवळा झालाच पाहिजे. असा बरेच उमेदवार इकडे यांना पोरी नाही पोरी अशा भेटत नाही. म्हणून म्हणतोय माझं बोलणं मनावर तू धरशील का. सांग असा तू करतोस काय. सांग असा तू करतोस काय. आणि बिन लग्नाचाच करतोस काय. सांग असा तू करतोस काय. बिन लग्नाचा करतोस काय. कृष्णाच्या वयापेक्षा मोठीच होती राधा. खूप वर्षांनी मोठी होती. आणि आजच्या शाळेचे बदल राहतात ना त्याचा तो विचार समाजात मला काय म्हणायचं.
बैलाचे दात पडले तर त्या बैलाला वाड्यात सुद्धा ठेवत नाही. बैलाचे दात पडले तर त्या बैलाला वाड्यात ठेवत नाही. आणि दिशी बसल्यानंतर दिशी उलटल्यानंतर लग्नाचं काही खरं नाही. म्हणून म्हणतो कृष्णाच्या जेव्हा कृष्ण वयात होता तेव्हा बुवा लग्न झाल्याच्या नंतर विषय बुवा ऐकवतील निश्चितपणे. म्हणून माझ्या पहिल्या पर्यंत शेवटचं लग्न म्हणण्याच्या अगोदर शाहिरांना विषय घेतलेला आहे. समाजासमोर माझ्या अनेक कार्यक्रमामध्ये महाराष्ट्रातल्या कोकणातल्या अगदी नामवंत शाहिरांपर्यंत असा माझा विषय आहे. मी बुवांना म्हटलं खोटं बोलणं काय का बुवांनी मला खोटं उत्तर दिलं आहे. खोटं नसेल त्यांना ते वाटलं असेल पण त्यांनी मला पुरावा नाही सांगितला. ते म्हणतात ब्रह्मा विष्णू महेश माझा प्रश्न असा आहे नीट ऐका बुवा पुन्हा एकदा सांगतोय. 4 वेद 6 शास्त्र 18 पुराण. 4 वेद 6 शास्त्र आणि 18 पुराण. गीता भागवत वाचत वाचत मी उपनिषदांच्या गावी पोहोचलो. 4 वेद 6 फेटा नाम चिन्ह मी शाहीर छोटा. अहो आज या समारंगणी मी आलो गायला मडाव रंगला. आज डाव रंगला अहो डाव रंगला हो शाहीर डाव रंगला. Oh
आमच्या समिदादा महादेव दादांचं सुद्धा माझे चांगले मित्र आहेत. दादांचं सुद्धा नाव राहून गेलेलं Thank you.